पण पाहत आहात धुळे टीव्ही, आपली बातमी आपल्या पडद्यावर। नमस्कार, धुळे टीव्हीच्या बातमीपत्रात आपलं स्वागत। सुरुवातीला जाणून घेऊया काही ठळक घडामोडी। या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत सॅमसंग कंपनीचे अधिकृत वितरक कोमल इलेक्ट्रॉनिक, नीतीराज इंजिनियर्स, श्रीराम अप्लायन्सेस, पॅनासॉनिक प्रीमियम पार्टनर, अंपळकर बंधू यांचे श्री नमो मिल्क सेंटर, पी एन गाडगिळ अँड सन्स, पेपर कंपनीचे अधिकृत विक्रेते कल्याणी इलेक्ट्रॉनिक्स। अनेक कुळांची देवता असलेल्या म्हसदे येथील धनदाई देवीच्या यात्रोत्सवाला सुरुवात। दुपारी 3 पर्यंत 500 पेक्षा अधिक बोकडांची बळी। प्रभू रामचंद्रांचा जय जयकार करी धुळे शहरासह सर्वत्र राम जन्मोत्सव मोठ्या उत्साहात साजरा। पाना फुलांनी सजविलेल्या मंदिरात पाना हलवीत जन्मोत्सव साजरा। शेतकऱ्यांसाठी शेतीला पाणी, वीज आणि शेतीमालास अपेक्षित दर मिळवून देण्यासाठी भाजपा सरकार वचनबद्ध, मंत्री सुभाष भामरे यांचं स्पष्टीकरण। मरणाच्या वाटेवर असणाऱ्यांना सन्मानाने जगता यावे म्हणून प्रयत्न केला आणि स्वतःच्याच मरणाचा विचार सोडला, त्यातून समाज सेविका झाली, सिंधुताई सपकाळ यांचं स्पष्टीकरण। आणि वसंतीचे सोपस्कार पार पडल्यानंतर साखरपुड्याच्या दिवशी रामनवमीचं पवित्र लक्षात घेऊन झाले शुभमंगल, ठाकूर समाजातील आदर्शवत विवाह। आता बातम्या पाहूया विस्ताराने। खानदेशातील दैत्यांचा संहार करून सामान्यांचं जनजीवन सुरक्षित केलं, तसेच त्यांची वंशवृद्धी केली अशी भावना व्यक्त करीत हजारो भाविकांनी साक्री तालुक्यातील भजदी येथे धनदाई देवीचा जय जयकार केला। दुर्गाष्टमी अर्थात चैत्र नवरात्रोत्सवाचा समारोप होत असताना भजदी येथे धनदाई देवीच्या यात्रोत्सवाला सुरुवात झाली। अनेक कुळांची कुलस्वामिनी असलेल्या धनदाई देवीसमोर बालकांचे जाऊ काढण्यात आले। फुलाशहराप्रमाणे अनेकांनी बोकड बळी दिले तर अनेकांनी डाळबट्ट्यांचा प्रसाद चढविला। किमान आठवडाभर ही यात्रा चालते, त्यात लाखो रुपयांची दररोज उलाढाल होते। यात्रोत्सवाच्या पहिल्या दिवशी पहाटेपासून दुपारी 12 वाजेपर्यंत 300 पेक्षा जास्त बोकडांचे बळी देण्यात आले। यात्रोत्सवाच्या दिवशी रामनवमी असल्यानं बोकड बळींच्या संख्येत घट झालीय अशी माहिती विश्वस्त हिंमत देवरे आणि सुभाष देवरे यांनी दिली। पौराणिक काळात खानदेश विभागात दैत्यांनी उच्छाद मांडला होता। ध्यानस्थ बसणाऱ्या साधू संतांसह सर्वसामान्य नागरिकांना जीवन जगणे दैत्यांनी कठीण केले होते। त्याचवेळी स्वर्गलोकात असलेल्या आदिशक्तीची पृथ्वी तलावर आराधना करण्यात आली। भक्तांच्या विनंतीला मान देत स्वर्गलोकातून धनदाई, सप्तशृंगी, महाळसा, एकवीरा, चिराई, भट या 7 भगिनी खानदेशात अवतरल्यात। 7ही भगिनींनी दैत्याशी युद्ध केले। घनघोर युद्धात ठिकठिकाणी आदिशक्तींनी दैत्याचा पाडाव केला। अखेरीस दैत्यांना पळता भुई थोडी झाली। त्याचवेळी दैत्यांनी रेड्याचे रूप घेऊन जंगलाचा आसरा घेतला। जंगलात पोहोचलेल्या आदिशक्तीने रेड्याच्या स्वरूपात पोहोचलेल्या दैत्याचाही नाश केला। कालांतराने भामेर किल्ल्यावर वास्तव्यात असलेले देवरे कुळाचे मराठे गुरांचे पालन पोषण करण्यासाठी विखुरले आणि ते ठिकठिकाणी वास्तव्यात गेले। म्हसदी हे त्यापैकी एक ठिकाण। देवरे कुळासह अन्य कुळांचे देवता म्हणून धनदाई देवीला मान्यता आहे। दरवर्षी चैत्र नवरात्रोत्सवाच्या समारोप होताना धनदाई देवीचा यात्रोत्सवाचा प्रारंभ होतो। यात्रोत्सवात वेगवेगळ्या प्रकारची खेळणी, पाळणे आणि संसार उपयोगी वस्तू, शेती साहित्य घेऊन व्यावसायिक स्थिरावले होते। त्याचवेळी काही व्यावसायिकांनी करमणुकीची खेळ घेऊन हजेरी लावली होती। ग्रामीण यात्रोत्सवातील गोंधळ प्रकारचे आकर्षण लक्षात घेता तात्पुरते आणि कायमस्वरूपाचे टॅटू साकारणारे काही व्यावसायिक म्हसदी येथे यात्रोत्सवाच्या ठिकाणी स्थिरावले होते। धनदाई देवी मंडळातर्फे यात्रेकरूंसाठी पायाभूत सुविधा देण्यात आल्या। बोकडबळीसाठी यात्रा प्रसिद्ध असली तरी यात्रोत्सवाच्या दिवशी रामनवमी असल्याने यंदा बोकडबळींची संख्या कमी झाली आहे असे विश्वस्त मंडळांनी स्पष्ट केले। या देवी साधारणतः महाराष्ट्र, गुजरात, मध्य प्रदेश या राज्यातून मोठ्या प्रमाणात भाविक येतात। येत असताना
येत असताना भाविकांसाठी जेवढे आम्हाला जास्तीत जास्त सोयी करणार आहे तेवढे आम्ही करायचा मानस केलेलाच आहे. आणि या वर्षाला सर्वात परिस्थिती वाईट म्हणजे दुष्काळी परिस्थिती असल्यामुळे आम्हाला पाण्याची थोडीफार पुष्कळ अडचणी आल्या. तरीसुद्धा आम्ही टँकर वगैरे लावून आणि त्याच्यातनं आणखी पुन्हा ग्रामपंचायतीने मोठं सहकार्य केलं. आज दिवसभरात 250 ते 300 बालकांचे जाळं काढण्यात आले आणि 150 ते 200 बोकड बळी देण्यात आला आणि त्याही पेक्षा जास्त गोड नैवेद्य शाकाहारी जेवण देण्यात आले. चैत्र अष्टमीचं असं महत्त्व आहे की चैत्र अष्टमीला इथं सगळ्या खानदेशातून धुळे, नाशिक, नंदुरबार, नगर, गुजरात येथे स्थायिक असलेले काही भाविक सगळे अष्टमीला महत्त्व देऊन येते आज नवस महंता फेडण्यासाठी येतात. अनेक जण कुलाचाराप्रमाणे जाळू काढण्यासाठी आणि नवस फेडण्यासाठी येत असतात. कुलाचाराच्या परंपरा लक्षात घेऊन अनेक जण बोकड बळी देतात तर काही जण डाळबट्ट्यांचा प्रसाद चढवतात. इतर मागासवर्गीयांची कुलस्वामिनी म्हणून मान्यता असलेल्या धनदाई देवीचा यात्रोत्सव हा प्रामुख्याने बोकड बळीसाठी खानदेशात प्रसिद्ध आहे. यंदाही रविवारी यात्रोत्सवाला सुरुवात होत असताना पहाटेपासूनच भाविकांनी बोकड बळीची तयारी केली. मसदी येथील तरुण एक्के मंडळाच्या आव्हानानुसार काही भाविकांनी बोकडाचे केवळ कान कापून तो देवीच्या नावे सोडून दिला. या ठिकाणी भूतदयेची शिकवण देण्यात आली. काही महिलांनी वंशवृद्धी झाली तर केसांची बट देईल असा नवस केला होता असे ज्योती पाटील आणि नाना खरे यांनी सांगितले. नाशिकला राहतो आणि माझ्या नातीची मानता करायला आम्ही आलेलो होतो. तिथं ट्रस्टने केलेली जी सुविधा आहे ती आम्हाला फार आवडली आणि एकदम म्हणजे मध्ये कोणी दुसत नाही, सर्वांना अगदी नंबराप्रमाणे म्हातारे हे खूप आवडलं आम्हाला आणि एवढे अव्यवस्था ठेवल्याबद्दल मी सर्वांचे आभारी मानता होती म्हणून अश्वती. पहिल्या दिवशी केवळ बोकड बळी आणि डाळबट्टीचा प्रसाद या विषयावरच यात्रा आधारलेली राहिली. यात्रोत्सव पार पाडण्यासाठी मंडळाचे अध्यक्ष हिम्मतराव देवरे, उपअध्यक्ष रघुनाथ देवरे, खजिनदार सुधाकर देवरे यांच्यासह संचालक मंडळातील बहुसंख्य सभासद उपस्थित होते. प्रभू रामचंद्राचा जय जयकार करीत धुळे शहरासह संपूर्ण हिंदुस्थानात रविवारी रामजन्मोत्सव मोठ्या उत्साहात साजरा झाला. ठिकठिकाणच्या राम मंदिरांमध्ये 2 दिवसांपासूनच जन्मोत्सवाची तयारी सुरू होती. शहरातील आग्रा रोडवरील राम मंदिराच्या सुमारे दोनही बाजूस सुमारे 50 मीटर पर्यंत परिसर सुशोभित करण्यात आला होता. रामनवमी अर्थात रविवारी सकाळी पहाटेपासूनच भाविकांनी मंदिरात गर्दी केली. ठिकठिकाणच्या मंदिरात दुपारी 12 सुमारास घंटानाद करतानाच मोठ्या श्रद्धेनं पाळणा हलविण्यात आला आणि राम जन्मोत्सवाचा आनंद व्यक्त झाला. हिंदू देवदेवतांमध्ये एक वचने प्रभू रामचंद्रांचे विशेष स्थान आहे. आदर्शवत जीवन पद्धती आणि राज्यपद्धतीचा परिपाठ प्रभू रामचंद्रांनी घालून दिला आहे. पौराणिक काळातील प्रभू रामचंद्रांविषयींच्या गोष्टी आजही तितक्याच प्रेरणादायी आहेत. त्यामुळे प्रभू रामचंद्रांचा भक्तगण मोठा आहे. ठिकठिकाणी प्रभू रामचंद्रांची मंदिरे उभारून नियमितपणे आराधना केली जाते. धुळे शहरातून जाणाऱ्या आग्रा रोडवरील स्वातंत्र्यपूर्व काळातील राम मंदिर असून तेथे दररोज शेकडो भाविक नतमस्तक होत असतात. या मंदिरात राम जन्मोत्सवाची विशेष तयारी करण्यात आली. फुलवाला चौकापासून ते रणसिंग चौकापर्यंतचा सुमारे 100 मीटर लांबीपर्यंतचा रस्ता मंडपाने सजवण्यात आला. याच परिसरात वेगवेगळे पूजा साहित्य आणि उपवासाचे साहित्य घेऊन व्यावसायिक स्थिरावले होते. सकाळी 6 मंदिरात भाविकांनी दर्शनासाठी गर्दी केली होती तर दुपारी 12 सुमारास विधिवत आरती होऊन पाळणा हलवण्यात आला. त्यानंतर भाविकांनी प्रभू रामचंद्रांचा जन्मोत्सव साजरा केला. जन्मोत्सवानिमित्त मंदिरात फुलांची सजावट करण्यात आली होती. धूप, अगरबत्तीचा सुगंध आणि प्रभू रामचंद्रांची आराधना यांमुळे दिवसभर वातावरण भारावलेले राहिले. आग्रा रोडवरील राम मंदिरात विश्वस्तांबरोबरच अजय नाशिककर, हिरामन गवळी, विनोद मोरणकर यांच्यासह बहुसंख्य भाविक उपस्थित होते. धुळे शहरातील राम जन्मोत्सव उत्सव समितीतर्फे रविवारी सकाळी साक्री रोडवरून मोटरसायकल रॅली काढण्यात आली. या रॅलीत प्रभू रामचंद्रांच्या जीवनावर आधारलेली गीते, भजने ध्वनिक्षेपकावरून वाजवण्यात आली. साक्री रोडवरून निघालेल्या दुचाकी रॅलीत शेकडो तरुण तरुणी सहभागी झाले होते. साक्री रोडने निघालेली मोटरसायकल रॅली दुपारी धुळे शहरातील पारोरा रोडलगत असलेल्या श्रीराम मंदिराच्या आवारात पोहोचली आणि तेथे समारोप झाला. धुळे शहरातील मोगलाईत असलेल्या कोंडाजी विजय व्यायामशाळेतर्फे राम जन्मोत्सव मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. व्यायामशाळेजवळ झालेल्या कार्यक्रमात प्रभू रामचंद्रांच्या प्रतिमेचे पूजन करून माल्यार्पण करण्यात आले. प्रभू रामचंद्रांचे जीवनचरित्र अभ्यासून सर्वांनी वाटचाल करावी अशी भावना या कार्यक्रमात व्यक्त करण्यात आली. व्यायामशाळेचे अध्यक्ष राजेश कुलेवार,
मधुकर जगदाळे, किरण जगदाळे यांच्यासह अन्य विश्वस्त उपस्थित होते. जुने धुळे परिसरातील गल्ली क्रमांक 14 मध्ये असलेल्या राम मंदिरात भजन सप्ताहाला सुरुवात झाली. केले परिवारातील रेऊबाई केले यांनी 1891 मध्ये राम मंदिराची स्थापना केली. तेव्हापासून आजपर्यंत केले परिवार या मंदिराची देखभाल करीत आहे. दरवर्षी रामनवमीच्या निमित्ताने केले परिवार आणि खान्देश वारकरी भजनी मंडळातर्फे भक्तिगीत सप्ताह साजरा करण्यात येतो. यंदाही राम जन्मोत्सवानिमित्त सकाळी 8 भक्तिगीत सप्ताहाला सुरुवात झाली. राम भक्तीवर आधारलेली भजने ऐकण्यासाठी जुन्या धुळ्यासह पंचक्रोशीतील महिला पुरुष आणि तरुण वर्ग उपस्थित झाला. दुपारी 12 विश्वस्त चंद्रकांत केले यांनी घंटानाद केला. त्यानंतर पाळणा हलवीत रामचंद्रांचा जन्मोत्सव साजरा करण्यात आला. यावेळी भाविकांना प्रसादाचा लाभ देण्यात आला. या प्रसंगी विश्वस्त मंडळातील चंद्रकांत केले, गोपाळ केले यांच्यासह अन्य मान्यवर उपस्थित होते. बातमीपत्राच्या पुढील भागात भेटूया अल्पशा विश्रांतीनंतर. धुळे जिल्ह्याचे सॅमसंग कंपनीचे अधिकृत वितरक कोमल इलेक्ट्रॉनिक्स. इलेक्ट्रॉनिक्स वस्तूंच्या व्यवहारात विश्वासार्ह खरेदी कोमल इलेक्ट्रॉनिक्स मध्ये. सॅमसंग कंपनीचे दर्जेदार उत्पादने पहा कोमल इलेक्ट्रॉनिक्सच्या अद्ययावत दालनात. एलईडी टीव्ही, एलईडी 3D टीव्ही, सिंगल डोअर, डबल डोअर, 3-डोअर फ्रीज, साइड बाय साइड फ्रीज, स्मार्ट एलईडी टीव्ही, अत्याधुनिक तंत्रज्ञान असलेले स्मार्ट मायक्रो ओव्हन, 3D टेक्नॉलॉजी असलेले वॉशिंग मशीन, डिजिटल इन्व्हर्टर असलेले भारतातील पहिले सॅमसंग फ्रीज, जगातील फर्स्ट न्यू स्मार्ट कन्व्हर्टेबल फ्रीजर टेक्नॉलॉजीचे फ्रीज. स्पेशली इंडियन कस्टमर्सची गरज लक्षात घेता पाहिजे तेव्हा आपण फ्रीजरला फ्रीज सेक्शन मध्ये कन्व्हर्ट करू शकतो. याशिवाय सॅमसुई, ओनिडा, LG, सोनी, कॅल्विनेटर कंपन्यांची सर्वच उत्पादने 0% व्याज दरावर बजाज फायनान्सची सुविधा उपलब्ध. खात्रीची खरेदी करताना सूट मिळवण्यासाठी एकमात्र ठिकाण कोमल इलेक्ट्रॉनिक्स, 54 प्रबोधनकार ठाकरे संकुल, झाशी राणी पुतळ्या शेजारी, धुळे. दूरध्वनी 241-0011. मॅडम, 1 मिनिट. फिनिक्स जिथे ॲक्युरसी तिथे. फिनिक्स करन्सी काउंटिंग मशीन, बस यही है जो सही. हे किलो द्या. 1 kg. फिनिक्स जिथे शंकेला वाव नाही तिथे. फिनिक्स वेइंग स्केल्स, बस यही है जो सही है. नीतिराज इंजिनियर्स लिमिटेड, 1406/2 परोळा रोड, बाफना बिल्डिंग शेजारी, धुळे. फोन क्रमांक 0252-240-623. नंदुरबार ऑफिस, मोबाईल क्रमांक 93255-74-741. जगप्रसिद्ध पॅनासॉनिक कंपनीचे आउटलेट थेट धुळ्यात, अर्थात श्रीराम अप्लायन्सेस प्रीमियम पार्टनर. पॅनासॉनिकची दर्जेदार उत्पादने वाजवी किमतीत खरेदी करा. दर्जेदार LED टीव्ही जो HD पेक्षाही अधिक सुस्पष्ट, DVD प्लेअर, होम थिएटर खरेदी करा साऊंड बार सह, सेमी ऑटोमॅटिक, फुल्ली ऑटोमॅटिक, टॉप फ्रंट लोड वॉशिंग मशीन. फ्रंट लोड वॉशिंग मशीनच्या मोटरची 10 वर्षांसाठी वॉरंटी देखील. आकर्षक फ्रीज, सिंगल डोअर, डबल डोअर, डीप फ्रीजर सोयीसाठी खालील बाजूस. मायक्रोवेव्ह ओव्हन गुणवत्तापूर्ण खाद्यपदार्थांसाठी. ब्युटी केअर प्रॉडक्ट्समध्ये हेअर ड्रायर, स्ट्रेटनर, मेन्स शेवर. व्यावसायिक फोटो आणि व्हिडिओ कॅमेरा अविस्मरणीय किमतीत. दर्जेदार प्रोजेक्टर घेऊन मनोरंजनाचा खरा आनंद घ्या. पॅनासॉनिकचा AC इन्व्हर्टर टेक्नॉलॉजीसह हव्या त्या क्षमतेत. याशिवाय पॅनासॉनिकचे सर्वोत्कृष्ट कॉर्डलेस फोन्स, वैशिष्ट्यपूर्ण इस्त्री, शुद्ध पाण्यासाठी प्युरिफायर, कोपऱ्यातील धूळ घराबाहेर घालवणारे व्हॅक्युम क्लीनर, टोस्टर, सँडविच मेकर, राईस कुकर, कॉफी मेकर, संगीत प्रेमींसाठी हेडफोन्स, दर्जेदार पण माफक किमतीचे हवे तसे मोबाईल हँडसेट्स. बजेट नाही, चिंता नको, बजाज फायनान्स उपलब्ध. चला लगेच निघा खरेदीला पॅनासॉनिक कंपनीच्या एक्सक्लुझिव्ह शोरूम मध्ये. 196 ब्रह्मचैतन्य हाइट्स, अग्रसेन चौकाजवळ, 80 फुटी रोड, धुळे. अल्पशा विश्रांतीनंतर धुळे TV बातमीपत्रात पुन्हा एकदा आपलं स्वागत. देशाच्या विकासात शेती आणि शेतकऱ्याची भूमिका महत्वाची आहे. आज स्वतःबरोबरच देशाला स्वयंपूर्ण करण्याचं स्वप्न पाहणाऱ्या शेतकऱ्याला केवळ शेतीसाठी पाणी, वीज पुरवठा आणि शेतीमालासाठी अपेक्षित दर हवा आहे. पंतप्रधान नरेंद्र मोदी शेतकऱ्यांचे हे 3 प्रश्न सोडविण्यासाठी प्रयत्नशील आहेत.
लोकप्रतिनिधी या नात्यानं मी देखील धुळे लोकसभा मतदारसंघाच्या क्षेत्रातील सिंचन प्रश्न मार्गी लावेल असे आश्वासन संरक्षण राज्यमंत्री डॉ सुभाष भामरे यांनी रविवारी धुळ्यात दिलं. नकाडे रोडवरील नेताजी कॉलनीच्या खुल्या मैदानावर कृषी तंत्रज्ञान व्यवस्थापन यंत्रणेतर्फे भरविण्यात आलेल्या कृषी महोत्सवाचं उद्घाटन मंत्री भामरे यांच्या हस्ते झालं. धुळे जिल्हा कृषी तंत्रज्ञान व्यवस्थापन यंत्रणा आणि कृषी विभागातर्फे रविवारपासून जिल्हास्तरीय कृषी महोत्सवाला सुरुवात झाली. नकाणे रोडवरील नेताजी कॉलनीच्या मैदानावर भरवण्यात आलेल्या प्रदर्शनाचे उद्घाटन संरक्षण मंत्री डॉ सुभाष भामरे यांच्या हस्ते झाले. यावेळी महापौर कल्पना महाले, माजी कृषी सभापती अरविंद जाधव, भाऊसाहेब पाटील, सुनील महाले, प्रकल्प संचालक बी एन पाटील यांच्यासह अन्य मान्यवर उपस्थित होते. या कार्यक्रमात जिल्ह्यातील वेगवेगळ्या गावांमधील शेतकऱ्यांनी तसेच बचत गटाच्या महिलांनी उत्पादने प्रदर्शनस्थळी मांडली होती. मंत्री सुभाष भामरे आणि मान्यवरांनी कृषी प्रदर्शनात मांडलेल्या कृषी उत्पादनांची पाहणी केली आणि त्यांचे महत्त्व जाणून घेतले. दुपारी 1:00 सुमारास कृषी प्रदर्शनाचे औपचारिक उद्घाटन करताना पुरस्कार प्राप्त शेतकऱ्यांचा मान्यवरांच्या हस्ते विशेष सत्कार करण्यात आला. त्यात कृषीभूषण पुरस्कार विजेते सुदाम करंके, जिजामाता कृषीभूषण पुरस्कार विजेत्या श्रीमती योगिता पाटील, श्रीमती चंद्रकला वाणी सेंद्रिय कृषीभूषण पुरस्कार विजेते इला शेख, दिलीप पाटील, प्रभाकर चौधरी, यशवंत पवार, शेतीनिष्ठ शेतकरी पुरस्कार विजेते नरेंद्र भदाणे, चिंधा पाटील आणि उद्यान पंडित पुरस्कार विजेते रवींद्र चव्हाण यांचा या कार्यक्रमात विशेष गौरव करण्यात आला. यावेळी संरक्षण मंत्री डॉ सुभाष भामरे म्हणाले की शेती आणि शेतकऱ्यांच्या विकासासाठी पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी महत्वाकांक्षी कृती आराखडा तयार केला आहे. सर्वप्रथम देशभरातील अपूर्ण सिंचन प्रकल्प पूर्ण करण्याचा निर्धार केला. महाराष्ट्रात स्वातंत्र्योत्तर काळात सिंचन क्षेत्रावर 60,000 कोटी रुपये खर्च झाले, पण सिंचन क्षेत्रात वाढ झाली नाही अशी कबुली देण्यात आली, कारण अनेक कामे हाती घेताना ती सर्व अपूर्ण अवस्थेत राहिली. लोकप्रतिनिधी या नात्याने मतदारसंघातील अपूर्ण असलेले सिंचन प्रकल्प पूर्ण करून शेतकऱ्यांना समृद्ध करण्याचा प्रयत्न मी करीत आहे. येणाऱ्या काळात परिस्थितीत बदल झालेला असेल असा विश्वासही मंत्री सुभाष भामरे यांनी व्यक्त केला. जिल्हास्तरावरील या प्रदर्शनाचा समारोप 29 मार्चला सायंकाळी होणार आहे. आमचा शेतकरी स्वाभिमानी आहे, कष्ट करणारा आहे, त्याला कुठली दया कुठली सबसिडीची गरज नाही. फक्त हक्काच्या 3 गोष्टी पाहिजेत, मुबलक पाणी, कष्टाने कमवलेल्या शेतीमालाला भाव आणि वीज. पंतप्रधान कृषी सिंचाई योजना, त्याच्यातला हेतू हाच होता. भारतातील जे अपूर्ण सिंचन प्रकल्प आहे ते आधी हाती घ्यायचे, ते पूर्ण करायचे, म्हणजे जेणेकरून त्या प्रकल्पाचा त्या शेतकऱ्याला फायदा होईल. त्याचे गेले 10 काय झाले, 60,000 कोटी सिंचनावर टाकले गेलेत आणि शेवटी त्यांचेच मुख्यमंत्री म्हणतात की 1% सुद्धा सिंचन वाढलं नाही. आणि ही अतिशय विदारक परिस्थिती या महाराष्ट्रात होती. प्रज्ञाशोध परीक्षेच्या धर्तीवर 10वी उत्तीर्ण झालेल्या विद्यार्थ्यांची परीक्षा घेण्यात येणार आहे. या परीक्षेत सर्वाधिक गुण मिळणाऱ्या पहिल्या 50 विद्यार्थ्यांचा 11वी आणि 12वीच्या शैक्षणिक खर्च टॅलेंट स्पेस अकॅडमी करणार आहे अशी माहिती संस्थेचे मुख्य विश्वस्त माजी नगराध्यक्ष चंद्रकांत केले यांनी दिली. नकाणे रोडवरील उन्नती विद्यालयाच्या आवारात शनिवारी पत्रकार परिषद घेऊन केले यांनी त्यांचा संकल्प प्रसार माध्यमांना सांगितला. वेगवेगळे सामाजिक, शैक्षणिक आणि सांस्कृतिक उपक्रम माजी नगराध्यक्ष चंद्रकांत केले सातत्याने राबवित असतात. गेल्या काही वर्षांपासून शहर आणि परिसरातील कष्टकऱ्यांची मुले 10वीच्या परीक्षेत गुणवत्ता सिद्ध करीत आहेत, परंतु पुढील शैक्षणिक खर्च जास्त असल्याने त्यातील अनेक मुले मुख्य शिक्षणाच्या प्रवाहातून बाहेर पडून कामं करतात. यातून समाजाचे आणि देशाचे नुकसान आहे अशी भूमिका घेऊन माजी नगराध्यक्ष चंद्रकांत केले यांनी अशा मुलांचा 11वी आणि 12वीचा शैक्षणिक खर्च पेलण्याची संकल्पना केली. त्यांच्या मार्गदर्शनाखालील सक्रिय असलेल्या स्पेस अकॅडमीच्या माध्यमातून महाराष्ट्र प्रज्ञाशोध परीक्षेच्या धर्तीवर 10वीच्या परीक्षा दिलेल्या विद्यार्थ्यांची परीक्षा घेण्यात येणार आहे. त्यात सर्वाधिक गुण मिळवणाऱ्या 50 विद्यार्थ्यांची निवड करण्यात येणार आहे. स्पेस अकॅडमी या विद्यार्थ्यांची 11वी 12वीच्या शैक्षणिक खर्चाची जबाबदारी पेलणार आहे. गरजवंत विद्यार्थ्यांनी अधिक माहितीसाठी आणि परीक्षेच्या तयारीसाठी स्पेस अकॅडमी
किंवा उन्नती माध्यमिक विद्यालयात संपर्क साधावा असे आव्हान माजी नगराध्यक्ष चंद्रकांत केले यांनी केले. आर्थिकदृष्ट्या कमकुवत जे विद्यार्थी आहेत परंतु गुणवंत आहेत त्यांना आर्थिक परिस्थितीमुळे मुंबई पुणे कोटा दिल्ली वगैरे ठिकाणी जाऊन IIT आणि मेडिकलचे प्रवेशासाठी लागणारी गुणवत्ता प्राप्त करता येत नाही आणि म्हणून आर्थिक परिस्थितीमुळे ते या चांगल्या शिक्षणापासून वंचित असतात. 10वी पास झालेल्या विद्यार्थ्यांची प्रज्ञाशोध परीक्षेच्या स्तरावर त्यांची परीक्षा घेऊन या परीक्षेमध्ये जे टॉपर 50 विद्यार्थी असतील या अशा 50 विद्यार्थ्यांना ही संस्था 11वी 12वी 2 वर्षाचं सगळं शिक्षण फुकट देणार आहे. बातमीपत्राच्या पुढील भागात भेटूया अल्पशा विश्रांतीनंतर. अंपळकर बंधू यांचे श्री नमो मिल्क सेंटर. सर्वोत्तम आणि आरोग्यदायी दुधासाठी श्री नमो मिल्क सेंटर. नैसर्गिक वातावरणातील फार्म हाऊस मधील दुधाळ जनावरे. फार्म हाऊस वर दुधाळ जनावरांची विशेष काळजी घेतली जाते. जनावरांना सेंद्रिय शेतीत उत्पादित चारा आणि ढेप दिले जाते. दूध मिळवल्यानंतर लगेचच कॅन सील बंद केला जातो. दुधात पाणी भेसळ होतच नाही. दुधाच्या शुद्धतेची हमी देते भाकरी समान येणारी साय. नैसर्गिक आणि शुद्ध दुधावर तयार होतात अनेक मल्ल. घरपोच दूध 1/2 आणि 1 लिटर या प्रमाणात मिळेल. तसेच आमच्याकडे मलई बर्फी, केशर बर्फी, पिस्ता बर्फी, अंजीर बर्फी, रसगुल्ले, बासुंदी, रसमलाई तसेच सर्व प्रकारची बंगाली मिठाई मिळेल. आमचा पत्ता: प्रोप्रायटर सतीश महादेव अंपळकर, गजेंद्र महादेव अंपळकर, श्री नमो मिल्क सेंटर, सुरतवाला बिल्डिंग जवळ राष्ट्रवादी काँग्रेस भवन शेजारी, धुळे. मोबाईल 78 875 84 977, 98 347 93 223. अहो, दागिने बनवणं म्हणजे काही सोपं काम नाही. आम्ही घडवलेला प्रत्येक दागिना हा आपल्या नात्यातील एक नाजूक धागा आहे. गेल्या 185 वर्षांच्या प्रवासात याच सुवर्ण धाग्यानं आपल्याला अपार आनंद दिला. कधी पहिलपणाची जबाबदारी दिली, कधी आपुलकीचा अभिमान दिला, कधी अवखळ मैत्री दिली, तर कधी अथक जिद्द दिली. जेव्हा जेव्हा आम्ही या आनंदाच्या शोधात असतो तेव्हा तेव्हा आमच्या पदरात देखील सुखच येत. तुमच्या आमच्या नात्यातल्या याच विश्वासाच्या जोरावर सतत आणखी काही देण्याचा उत्साह वाढतो आणि मग आम्ही परत नव्या जोमानं कामाला लागतो. स्वप्न मनाचे हृदयाशी जपणारी पूना गाडगे आणि सन्स लिमिटेड 1832 पासून. पूना गाडगे आणि सन्स, बाफना हाऊस, पारा रोड, धुळे. फोन नंबर 229-121-229-122. हे फेबर कुकटॉप ही लाना वरना कही. फेबर कुकटॉप्स विद अँटी लीक टेक्नॉलॉजी फेबर. मैडम, आपने तो देखा ही होगा, देश की धक धक गर्ल की चॉइस भी यही आ रहा है. नाइस, आप लीजिए. आप हमें फेबर आरो ही दीजिए. फेबर विद US मेड फिल्म टेक मेम्ब्रेन एंड कॉपर गार्ड टेक्नोलॉजी. मतलब साइंस प्लस ट्रेडिशन नीड्स नो इंट्रोडक्शन. फेबर. While people do cook under chimneys, the ordinary chimneys do not draw out all the smoke from a kitchen. The harmful smoke and smell that escape the overhead vent stay in the kitchen. Faber introduces a revolution in chimneys. Presenting Faber 3D hoods with the world's only T2S2 technology that provides a three-way suction. The Tornadic Triangular Silent Suction technology provides a 3D suction with 2 extra vents on the top of the chimney.
so the smoke that escapes the vent gets pulled in as it rises. This is a product that will not only change the market, but also change the lives of the people for the better. It's time to cook in a healthier, smoke-free environment. It's time to cook under the Faber T2S2 chimneys. स्वयंपाकघराला प्रदूषण मुक्त करणारी चिमणीसह कुकटॉप शुद्ध व स्वच्छ पाण्यासाठी आरो वॉटर गॅस शेगडी मायक्रो ओहम रेफ्रिजरेटर्स डिश वॉशर्स फेबर कंपनीचे अधिकृत विक्रेते कल्याणी इलेक्ट्रॉनिक्स शॉप नंबर 57 प्रबोधनकार ठाकरे संकुल झाशीराणी पुतळ्याजवळ धुळे फोन नंबर 282 111 मोबाईल 94204 39 111 अल्पशा विश्रांतीनंतर धुळे टीव्हीच्या बातमीपत्रात पुन्हा एकदा आपलं स्वागत. आत्महत्येचा विचार मनात एकदा नाही तीनदा आला, पण प्रत्येक वेळी माझ्यापेक्षा बिकट परिस्थिती असणाऱ्यांना जीवन जगणाऱ्यांची आस दिसली. तेव्हा मरायचं नाही तर मरणाच्या वाटेवर असणाऱ्यांना जगविण्यासाठी जगायचं असा निर्धार केला आणि कामाला सुरुवात झाली. प्रारंभी भीक मागून भिकाऱ्यांचं पोट भरलं, त्यातून सुरक्षितता मिळाली. हळूहळू याच कामातून समाज सेवक झाले. आज अनेक अनाथांचा सांभाळ करताना मी माझा परिवार मोठा केल्याचा आनंद आहे, अशी भावना समाजसेविका सिंधुताई सपकाळ यांनी धुळे तालुक्यातील बोरीस येथे व्यक्त केली. बाजार समितीचे सभापती सुभाष देवरे आणि त्यांचा नातू रणदीव देवरे यांच्या वाढदिवसाचं औचित्य साधून श्रीमती सपकाळ यांचं शनिवारी रात्री व्याख्यान झालं. बाजार समितीचे सभापती सुभाष देवरे आणि त्यांचा नातू रणवीर देवरे यांच्या जन्मदिवसाचे औचित्य साधून सतीदेवी ट्रस्ट आणि इतर संस्थांनी प्रबोधनात्मक उपक्रम हाती घेतला. समाजसेविका सिंधुताई सपकाळ यांच्या व्याख्यानाचा कार्यक्रम बोरीस येथे रात्री 9 सुमारास झाला. व्यासपीठावर बाजार समितीचे सभापती सुभाष देवरे यांच्यासह माजी मंत्री रोहिदास पाटील, उद्योजक किशोर पाटील, बोरीसच्या सरपंच धरती देवरे, उद्योजक निखिल देवरे, विकी देवरे, विश्वास देवरे यांच्यासह बहुसंख्य मान्यवर उपस्थित होते. जगदीश देवपूरकर आणि सुभाष अहिरे यांनी कार्यक्रम घेण्यामागची संकल्पना स्पष्ट केली आणि उपस्थित मान्यवरांसह श्रीमती सिंधुताई सपकाळ यांचा परिचय करून दिला. परस्परांचे स्वागत आणि सत्काराचा सोपस्कार पार पाडल्यानंतर श्रीमती सपकाळ यांनी ग्रामीण क्षेत्रातील महिला, मुली, मुले आणि पुरुषांशी संवाद साधला. आत्मचरित्रातील काही प्रसंग शब्दबद्ध करताना श्रीमती सिंधू सपकाळ यांनी स्त्री पुरुषांची मानसिकता, त्यांच्यातील मतभेद अधोरेखित करणारी काही उदाहरणे दिली. संसार आणि समाज व्यवस्था टिकवायची असेल तर पती पत्नीत काही काळापुरता मतभेद झाले तर चालतील, पण मनभेद होऊ नयेत. परस्परांना समजून घेण्याची भावना ठेवली तर जीवन जगण्याचा आनंद वेगळाच असतो. पुरुषप्रधान संस्कृतीत माझा बालविवाह झाला. क्षुल्लक कारणावरून अवघ्या 9 पतीने घराबाहेर काढले. उदरात बाळ वाढत असताना भीक मागून जगण्यापलीकडे मार्ग नव्हता. झालेल्या थोड्याफार शिक्षणाचा फायदा घेऊन भाषणं दिली आणि गीते म्हटली, त्याचमुळे स्वतःच्या उदरनिर्वाहाचा प्रश्न सुटला. मिळालेल्या जास्तीत जास्त मदतीतून इतर भिकाऱ्यांचे पोट भरले. त्यांनी मला सुरक्षितता दिली. प्रसंगी स्मशानभूमीचा आसराही घेतला. कालांतराने संत साहित्य, नामदेव महाराज, बहिणाबाई चौधरी यांच्या काव्यरचनांचे प्रोत्साहन दिले आणि समाजाची मदत मिळाली. परिणामी समाजव्यवस्थेने नाकारलेल्या अनेक अपत्यांची मी आई झाली. आज 179 जावाई, 49 सुना आणि बहुसंख्य नातवंडे असा माझा परिवार आहे. या सर्वांच्या भवितव्यासाठी मी सरकारकडे मदत मागणार नाही. मागायची असेल तर सर्वसामान्य जनता जनार्दनाकडे मदत मागेल आणि ती स्वीकारेल, असे म्हणत श्रीमती सपकाळ यांनी उपस्थित नागरिकांना देऊ केलेली मदत स्वीकारली. काट्यांना फक्त भोजन माहिती असते, वेदना कळत नसतात. अरे तुम्ही तुमचे पाय चेवढे घट्ट करा, एक दिवस काटे तुम्हाला सांगते आणि वेलकम हम झुकता आहे तुम चलना सिखो. काट्यांना सुद्धा वेलकम म्हणावे त्याची गरज आहे. संकटाला हात मिळवणी करावी बळ त्याची गरज आहे. म्हणून मी त्याच्या ठेवा आमच्या महिलाने मुक्त आहे, लेणी मुक्त आहे, महिनाबाईची मुक्त आहे. म्हणून पोरी नो तुम्ही कुठे चालत मागे फिरा. आजकाल सगळीकडे सैराटच व्हायला लागले. भिनं नाही आमच्या बहिणाबाईनी सांगितलं. अरे मुक्त आहे तुम्ही कणखर होते. ज्ञानेश्वराची बहीण बहिणाबाईनी सांगितलं. सोपन देवाने लिहिली, तिला लिहिता येत नव्हतं. मुक्त आहे सांगितलं. हे सांगू
तुमच्याकडे बघताना ना हे जे वाईट साईड घटना असतात त्याचं त्याला माहीत पण आहे. तुमच्याकडे बघताना समोर त्याला मादी वाटायला नको, माय आठवायला पाहिजे, तर तुम्ही जगलात बाळ. साखर पुण्यासाठी आलेत, परंतु रामनवमीचं पावित्र्य लक्षात घेऊन उभय पक्षांनी निर्णय घेतला. मानपान रुसवे फुगवे रूढी परंपरांना फाटा देत थेट शुभमंगल करण्याचा निर्णय झाला. घरगुती स्वरूपात झालेल्या या कार्यक्रमात शुभमंगल करून समाजातील इतरांनी फुकाच्या प्रतिष्ठेवर पैसा खर्च करू नये असे सांगण्याचा आम्ही प्रयत्न केलाय, अशी भावना वर आणि वधू पक्षानं व्यक्त केली. युनियन बँकेत नोकरीस असलेला आशिष भांबरे आणि इंग्रजी विषयात पदव्युत्तर पदवी धारण केलेली कल्याणी जाधव यांनी थोरा मोठ्यांचे आशीर्वाद घेत वैवाहिक जीवनाला सुरुवात केली. धुळे शहरातील सेवानिवृत्त उपनिबंधक प्रकाश भांबरे यांचा मुलगा आशिष हा युनियन बँकेच्या नाशिक शाखेत नोकरीस आहे. आशिष उपवर झाल्याने भांबरे परिवाराकडून अनुरूप वधूचा शोध घेण्यात येत होता. त्याचवेळी हिंगोलीजवळ डोंगरखेडा येथील केशव जाधव यांनी आशिष भांबरेसाठी त्यांच्या मुलीचा प्रस्ताव ठेवला. पसंतीचे सोपस्कार पार पाडल्यानंतर उपवर मुलगी आणि इतर काही मोजकीच नातेवाईक घेऊन केशव जाधव साखरपुड्यासाठी रविवारी भांबरे यांच्या घरी पोहोचले. परंतु त्याचवेळी भांबरे परिवाराने रामनवमीचे पावित्र्य लक्षात घेऊन थेट विवाहाचा प्रस्ताव ठेवला. त्याला उपस्थित साऱ्यांनीच मान्यता दिली. अवघ्या काही वेळात तयारी झाली आणि शुभमंगल पार पडले. हुंड्याची अनिष्ट प्रथा, मानपान, रुसवे, फुगवे, अनावश्यक असलेल्या रूढी परंपरा बाजूला सारत हा विवाह समारंभ पार पडला. या विवाहाने ठाकूर समाजासह इतर अनेकांसमोर आदर्श निर्माण केला आहे. विवाह करताना बडेजावपणा मिरवला जातो आणि त्यावर हजारो रुपये खर्ची पडतात. तेव्हा या गोष्टी टाळून मुलाचा विवाह करायचा असा विचार आमच्या कुटुंबियाने केला होता, अशी माहिती सेवानिवृत्त उपनिबंधक प्रकाश भांबरे यांनी दिली. समाजातील इतरांनी या विवाह समारंभाचे अनुकरण करावे. अनावश्यक खर्च करण्याऐवजी तो पैसे नवविवाहित दाम्पत्याच्या वैवाहिक जीवनासाठी उपयुक्त ठरू शकतो याचा विचार साऱ्यांनी करावा, अशी अपेक्षा भांबरे यांनी व्यक्त केली. सध्याचं जे वातावरण आहे, साखरपुडा, नारळगोटा वगैरे, ज्याच्यात आर्थिक खर्च जास्त होतो, याचा सगळा विचार केला असता आणि माझ्या मुलाच्या मनातून इच्छा होती, परत माझ्या पत्नीची पण आमच्या संपूर्ण कुटुंबाची इच्छा होती की बा काहीतरी असं एखादा आदर्श कार्यक्रम करावा की जो ज्या पद्धतीने लोकांना गरीब गोरगरीबांना त्याचा फायदा व्हावा, त्यानुसार आज रोजी राम श्रीराम प्रभूच्या दिवशी माझ्या मुलाचा कल्याणीशी विवाह साजरा झाला. तापमान: धुळे शहरासह जिल्ह्यात रविवारी कमाल तापमान 38.6 तर किमान तापमान 18.0 सेल्सिअस होतं. हवेतील आर्द्रतेचं प्रमाण सकाळी 39 तर दुपारी 17% होतं. शेवटी जाणून घेऊया पुन्हा एकदा आजच्या काही ठळक घडामोडी. या बातमीपत्राचे प्रायोजक होते सॅमसंग कंपनीचे अधिकृत वितरक कोमल इलेक्ट्रॉनिक, नीतीराज इंजिनियर्स, श्रीराम अप्लायन्सेस, पॅनासॉनिक प्रीमियम पार्टनर, अंपळकर बंधू यांचे श्री नमो मिल्क सेंटर, पी एन गाडगिळ अँड सन्स, फेबर कंपनीचे अधिकृत विक्रेते कल्याणी इलेक्ट्रॉनिक्स. अनेक कुळांची देवता असलेल्या मस्दे येथील धनदाई देवीच्या यात्रोत्सवाला सुरुवात. दुपारी 3 500 अधिक बोकडांचे बळी. प्रभू रामचंद्रांचा जय जयकार करी धुळे शहरासह सर्वत्र राम जन्मोत्सव मोठ्या उत्साहात साजरा. पाना फुलांनी सजविलेल्या मंदिरात पाना हलवीत जन्मोत्सव साजरा. शेतकऱ्यांसाठी शेतीला पाणी, वीज आणि शेतीमालास अपेक्षित दर मिळवून देण्यासाठी भाजपा सरकार वचनबद्ध, मंत्री सुभाष भामरे यांचं स्पष्टीकरण. मरणाच्या वाटेवर असणाऱ्यांना सन्मानाने जगता यावे म्हणून प्रयत्न केला आणि स्वतःच्याच मरणाचा विचार सोडला, त्यातून समाज सेविका झाली, सिंधुताई सपकाळ यांचं स्पष्टीकरण. आणि पसंतीचे सोपस्कार पार पाडल्यानंतर साखरपुड्याच्या दिवशी रामनवमीचं पवित्र लक्षात घेऊन झाले शुभमंगल. ठाकूर समाजातील आदर्शवत विवाह. आणि याचबरोबर धुळे टीव्हीचं बातमीपत्र संपलं. नमस्कार. Oh, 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 oh
आपण पाहत आहात धुळे टीव्ही, आपली बातमी आपल्या पडद्यावर.